माझ्या चॅनलबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते की माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. मी कोकणातली आहे मंडळी आणि कोकणातले छान छान व्हिडिओज टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे. तर नक्की एकदा जॉईन व्हा आणि पहा कोकणची माणसं साधी भोळी. आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, तर नक्की एकदा जॉईन व्हा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. हाय प्रिया K3R40, थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. हाय समर्थ, कसे आहेस तू? हेलो गाइज, आज शाम चलने वाले वाले ओखा एक्सप्रेस. चलो चलो गाड़ी में बैठो. हेलो गाइज, दीदी तू आली? येस बाबा मी आली. कसं आहेस तू? चहा वगैरे झाला का तुझा? मंडळी पटापटा लाईक करा. लाईक डन. थँक्यू प्रिया, थँक्यू सो मच. पटापटा लाईक करा. सर्वेश असं म्हणते व्हेरी नाईस लुक. थँक्यू. थँक्यू सो मच सर्वेश. प्लीज डबल टॅप. समर्थ प्लीज डबल टॅप करा. समर्थ म्हणतायत आज दीदी आज माझा संघ भांडण झालं. कोणासोबत भांडलास रे? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. समर्थ म्हणते दीदी एवढ्या लवकर त्याच्या आईने होणार माझं. दीदी एवढ्या लवकर त्याच्या आईने होणार माझं. काय हे काहीच कळत नाहीये. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राहू दे तू कर. मंडळी पटापटा, आज लय जास्त भांडलो मी. कोणासोबत? आई सोबत का? कोणाच्या आई सोबत की तुझ्या आई सोबत भांडला? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मंडळी पटापटा 10 सँडी बोलतायत. हाय संदीप बैरागी निफाड नाशिक. नमस्कार संदीप दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणातलं चांगलं चॅनल आहे, नक्की एकदा विजिट द्या आणि चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करा जॉईन होऊन. निलेश गमरे म्हणतायत. निलेश दादा नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही आणि कुठून बोलताय नक्की सांगा. समर्थ बोलतोय दीदी मी बोललो माझं एवढं लवकर चाय नाही होणार, ते माईक खराब झालाय त्याच्यामुळे. हो का? अनिकेत गोलटकर. हाय अनिकेत दादा नमस्कार. तुमचा डीपी छान आहे. जय हरी विठ्ठल. अक्का मनोज दादा म्हणतात अक्का नमस्कार मनोज दादा. प्लीज चॅनलला डबल टॅप करा आणि कुठून बोलताय नक्की सांगा. अनिकेत दादा प्लीज डबल टॅप करा. मनोज दादा प्लीज डबल टॅप करा. अनिकेत दादा म्हणते मी मालवणचा आहे. ओके अनिकेत दादा, मी सिंधुदुर्गातली आहे, कुडाळ तालुका. अरे वा, कोकणातले भेटले आजच्या लाईव्ह पहिल्यांदाच, म्हणजे स्टार्टिंगलाच 5 मिनिटं होच्या आधी कोकणातली माणसं जॉईन झाली माझ्या चॅनलला. लय बरं वाटला. अनिकेत दादा मालवण, तुम्ही मालवणची आणि मी कुडाळचा. समर्थ म्हणतोय वाईट कोणासंग नाही बोलू शकत मी. हा, वाईट आपण नाहीच बोलायचं कोणासोबत. मनोज दादा म्हणतायत अक्का मी अलिबाग तेलंगणा स्टेट. ओके ओके, ओळखलं दादा, ओळखलं. मनोज दादा मी ओळखलं. आपण यादी बोललोय. सोन्या दादा म्हणतायत
आता लाईव्ह आले का? हो सोने दादा, आत्ताच आली लाईव्ह नुकतीच. 5 मिनिटं झाली आहेत. मनोज दादा म्हणतायत अक्का लाईक पक्का. धन्यवाद मनोज दादा. कसे आहात तुम्ही? तिकडे वातावरण कसं आहे? अर्जुन पाटील म्हणतायत जय शिवराय. जय शिवराय दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं सध्या आता लाईव्ह चालू आहे जम्मूवरून. तर नक्की एकदा जॉईन व्हा. आणि जम्मूमधले पण टुरिस्ट प्लेस देखील आहेत. मी सध्या नुकताच जम्मूमधलं असलेलं बालाजी मंदिरचा व्हिडिओ टाकलाय. प्रत्येकाने जाऊन पहा एकदा. आणि प्लीज कसा वाटला तेही सांगा. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अजूनही जे मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला कळेल, नोटिफिकेशन येतील. आर्यन म्हणतायत हाय हाय आर्यन दादा, नमस्कार. संतोष दादा म्हणते हमसे मिल गया इतना फोन लगाना. हमसे मिल गया है इतना फोन लगाना. ओके संतोष दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. चैताली म्हणतायत हाय. चैताली ताई नमस्कार. मनस्वी काय करते? महेश दादा म्हणतायत जेवण झालं का ताई? नमस्कार महेश दादा. नाही जेवण नाही झालंय, वेळ आहे जरा जेवायला. तुम्ही जेवलात का महेश दादा? हाय हाय सिद्धी, कशी आहेस तू? मानसी बोलते हाय ताई. हाय मानसी. हाय मानसी, कशी आहेस तू? खूप दिवसांनी लाईव्हला आलीस. रोशनी म्हणते लाईक डन. थँक्यू मानसी, रोशनी, दोघांनी लाईक केल्याबद्दल थँक्यू म्हणते मी. अर्जुन दादा म्हणतायत मी परभणी. ओके अर्जुन दादा, स्वागत आहे. कोकणची माणसं तुमचं स्वागत करतायत माझ्या लाईव्हवरती. धन्यवाद दादा. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. अनिकेत दादा म्हणतायत गावचे बरेच आहेत यूट्यूबला. हा दादा, माझ्या चॅनलला म्हणजे कोकणातले भरपूर आले, जॉईन झाले. म्हणजे हल्लीच मी सुरू केलंय लाईव्ह, पण खूप जण कोकणातले जमा झाली आहेत माझ्या लाईव्ह. खूप बरं वाटतं, म्हणजे कोकणातला माणूस कोकणातल्या माणसांशी अटॅच जास्त असताना ना, त्यामुळे. अनिकेत दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मानसी बोलते 10 लाईक होऊन जाऊ दे प्लीज. येस येस, 10 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. सौरभ दादा म्हणते जम्मूला तुम्ही फिरायला गेले आहात का ताई? नाही दादा, माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी त्यांच्यासोबत राहते इकडे जम्मूमध्ये. प्लीज जॉईन व्हा दादा, सौरभ दादा चॅनलला. सोन्या दादा म्हणते आम्हाला कोकणची माणसं साधी बोळी लाईव्ह मनापासून आवडते. धन्यवाद धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची ही कमेंट आहे की तुम्हाला माझं लाईव्ह आवडतंय. थँक्यू सो मच दादा, थँक्यू मनापासून, खूप खूप थँक्यू. म्हणजे मी आता 2 महिने झाले मला लाईव्ह घेते, त्याची ही पोस्ट पावती आहे की म्हणजे मोजकेच असू दे पण माणसांना आवडते माझं लाईव्ह. थँक्यू सो मच दादा. समर्थ म्हणते रामकृष्ण हरिभाई जळगाव रायटिंग. आज जरा लेटेस्ट गाडी पोहोचली फिरोजपूर कल्टन पंजाब मेल. वा वा, चढा मग चढा, सर्वांनी चढवा. मानसी बोलते च्विंगम खातेस वाटतं ताई? नाही ग, ओवा खाते, ओवा जिरा खाते. इथे थंडी आहे ना, मग असं काहीतरी म्हणजे असं पोटाला गरम लागेल असं काहीतरी खायचं, म्हणून ओवा, बडीशेप आणि हे भाजून ना मी ते सगळंच असते. चैत्राली ताई म्हणते मनस्वी मस्ती चालू आहे तिची, विचारू नका. पहिले तर घेऊन जावा, जेवण पण करायला देत नाही आहेत यो. ताई तसंच असतं, मुलं मोठी होईपर्यंत ना त्यांच्या टाईमनुसार आपल्याला चालावं लागतं. श्यामराव पाटील, नमस्कार श्यामराव दादा, नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. जय शिवराय दादा, जय शिवराय. कुठून बोलताय श्यामराव दादा नक्की सांगा. आणि प्लीज चॅनलला जॉईन करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझ्या चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, शॉर्ट्स देखील आहेत. आणि म्हणजे आता मी जम्मूला आहे सध्या, तर जम्मूवरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, तर नक्की एकदा पहा. संतोष सोलंके म्हणतायत कोंडा गट्टू. शोभा सोलंकी, नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे. अनिकेत देवकर, हाय अनिकेत दादा, नमस्कार. कुठून बोलतोय नक्की सांग मला. अनिकेत दादा कुठून बोलताय नक्की सांगा.
वैष्णवी. हाय वैष्णवी ताई, नमस्कार. कुठून बोलताय? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. स्पायडी मनुक म्हणतात ग्रीन टी पिया कर. ओके, ग्रीन टी पी करू. ओके, मैं पी लूंगी भाई. आप बोल रहे हो तो. अनिकेत दादा म्हणताय येताना बुर्फ घेऊन या काश्मीरवरून. बुर्फ काय असतो? बुर्फ मला बघावं लागेल कसं काय असतं ते बुर्फ. सांगा दादा, अनिकेत दादा, मला काय माहिती नाही बुर्फ कसला असतो ते मी पाहिला नाही कधी. अवधूत दादा म्हणतायत जय शिवराय ताई. अवधूत दादा जय शिवराय. सौरभ दादा म्हणताय ताई धाराशिवला कधी आमच्या. सौरभ दादा येणार येणार नक्की येणार. हा, हातात नाही दमडी कुठे फिरू मी. पण नक्की येणार, पुढे मागे नक्की येणार. अवधूत दादा म्हणतात जय शिवराय ताई. जय शिवराय दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अवधूत दादा जेवलात का नक्की सांगा. वैष्णवी म्हणते, वैष्णवीचा मेसेज गायब झाला, असं का झाला काय माहिती. हाय वैष्णवी, कुठून बोलते नक्की सांग. अनिकेत दादा म्हणतात बोला मालवणी, काही हरकत नाही. हा, माका तर आवडता पण बाकीच्यांका पण कळाक व्हाय ना म्हणून मी म्हणजे बोलणारा भेटला तर नक्की बोलते. आणि तुम्ही पण भेटलाय बरा वाटला. सिद्धिताई पण कोकणातल्याच आहे, त्यांचं पण चॅनल आहे कुकिंगचं, तर यांना पण भेट द्या अनिकेत दादा. सिद्धिताई म्हणतायत कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. धन्यवाद सिद्धिताई, थँक्यू सो मच. समर्थ म्हणतोय चला खानदेशकर, चला चला पटापटा पळा. ऋतुराज चाळके. हाय ऋतुराज दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. 12-15 मिनिटं जात आली तरी तुम्ही मला डबल टॅपच करत नाही आहेत. पटापटा करा यार. ओमकार पाटील जेवण झालं का? हो ओमकार दादा जेवण झालं, जेवायचं आहे. मॅडमजी काय बोलतोय रे ओमकार दादा, बहीण आहे मी तुझी. मॅडमजी नको बोलू, मला नाही आवडत. ताई म्हण, मला आवडेल. काजल ताई नमस्कार. हाय ताई म्हणतायत. काजल ताई नमस्कार, कुठून बोलताय? प्लीज डबल टॅप करा मंडळी. ऋतुराज म्हणतायत जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. कुठून बोलताय ऋतुराज दादा, सांगितलं नाही तुम्ही. ओमकार दादा म्हणते आम्ही गोव्याच्या. अरे वा, गोव्याची असाय काय तुम्ही? मालवणी येत असताला मग. सिंधुदुर्गातली असतालाय, गोव्यात राहताय काय? अनिकेत दादा म्हणते अनिकेत देवकर प्रज्ञाच्या लाईव्हला असतो ना तू? हो का, ओळखता मग तुम्ही एकमेकांना. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. विजय कदम दादा म्हणतायत हाय. हाय विजय कदम दादा, नमस्कार. कुठून बोलताय नक्की सांगा. कपिल कावडे, नमस्कार कपिल दादा, स्वागत आहे लाईव्हला. काळू बाबा म्हणतायत राम राम. नमस्कार काळू बाबा, राम राम. तुम्हाला माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. धन्यवाद. राम राम दादा. विजय दादा म्हणतायत हाय. हाय विजय दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. पोकाराम, शादी हो गई. हाँ मेरी शादी हो गई. कपिल दादा म्हणतात तुम्ही कुठून? कपिल दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ. आम्ही कोकणकर, सिंधुदुर्गकर. तुम्ही कुठनं बोलताय कपिल दादा? प्लीज सर्वांनी जॉईन व्हा चॅनलला माझ्या आणि प्लीज डबल टॅप करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. काजल म्हणतायत माझे पण मिस्टर आर्मीमध्ये आहेत आणि त्यांनी पण जम्मूला ड्युटीला आहे. हो का ताई? जम्मूला आहेत का? कुठे आहे जम्मूला नक्की सांगा मला. आणि तुम्ही कुठून बोलताय काजल ताई नक्की सांगा. विजय दादा म्हणताय सातारला येणार आहे का? दादा नाही हो, सातारला नाही, आता आम्ही सिंधुदुर्गात जाणार आहोत. येऊ, पण नक्की येऊ परत कधीतरी. सोन्या दादा म्हणते ताई तुम्ही कमेंटला उत्तर देताना बोलणं एकदम मवाळी आहे, याचा मला अभिमान आहे. मवाळी म्हणजे काय दादा? मवाळी या शब्दाचा अर्थ नाही मला माहिती, कसं म्हणजे काय म्हणताय मवाळी म्हणजे?
चैत्राली ताई सांगतायत, ताई आज जेवण काय केलंय तुमच्याकडे? चैत्राली ताई, जेवण चण्याची आमटी आहे आणि चपात्या केल्यात. दर्शन चव्हाण मलकानी. दर्शन दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप करा. अजून डबल टॅप झालेच नाही आहे. 20 पर्यंत होऊ दे. 14 झाले, 15, 16, 17, 18, 19, 20. बघू पटापटा पुढच्या 1 मिनिटात कोण कोण 20 पर्यंत नेऊन पोचवते ते. अनिकेत दादा म्हणता माका पण येतं. अरे वा, तुका पण येतं काय? ज्ञानेश्वर वाणी म्हणताय MS 16 नगरकर, महाराष्ट्र पोलीस. नमस्कार, जय हिंद दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. विजय दादा म्हणतात मी केलं आहे. धन्यवाद विजय दादा, थँक्यू सो मच. सौरभ दादा म्हणतात कोकणची भाषा बोलू नका दीदी, समजत नाही आम्हाला. नाही दादा, जे कोकणातले आहेत ते मला काहीतरी बोलतात तेव्हा मी त्यांच्याशी कोकणातमध्ये कोकण मालवणीमध्ये बोलते, नाही तर बाकी मी मराठीमध्ये पण बोलते. अनंत तुप सुंदरे, आंखें खुली हो या बंद, दीदार उनका होता है, कैसे कहूँ मैं हो यारा, प्यार कैसे होता है, फेवरेट सॉन्ग. ओके, बहुत अच्छा. खूप सुंदर सॉन्ग आहे हे, खूप छान. अनंत दादा प्लीज चॅनलला जॉईन करा, जॉईन करो मेरे चॅनल को. राजेंद्र दादा म्हणते, राजेंद्र प्रभाळे दादा जालना, जय श्रीराम. राजेंद्र दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जालना. संगमेर संकेत, हाय संकेत, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा मंडळी, डबल टॅपच करत नाही आहात तुम्ही. प्लीज डबल टॅप होऊन जाऊ दे. समर्थ म्हणते पटना जनता एक्सप्रेस क्रॉसिंग होता है. हाँ, वन वे है क्या उधर? सिंगल ट्रैकिंग है? संगम सागमर संकेत, नमस्कार संकेत दादा. काजल ताई म्हणतायत मी यवतमाळ जिल्ह्यावरून. ओके ताई, थंडी आहे का यवतमाळला? काजल दादा, काजल ताई म्हणताय मावळी म्हणजे प्रेमळ. ओके, थँक्यू दादा, मगाशी मला बोललात त्याबद्दल थँक्यू सो मच. मला शब्दाचा अर्थ नाही कळला, त्यामुळे खरंच खूप थँक्यू सो मच. तुम्ही मला पोचपावती दिली माझ्या लाईव्हची, खूप खूप धन्यवाद. विजय दादा म्हणताय खूपच छान बोलता तुम्ही. थँक्यू विजय दादा, थँक्यू सो मच. समर्थ दादा म्हणतायत 20 लाईक्स पिन कर दीदी. ओके, करते हां. विजय दादा भूषण साहेब भाऊ साहेब म्हणतायत हाय. हाय भाऊ साहेब, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला स्वागत आहे. प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. आणि छान जम्मूमधले पण व्हिडिओज आहेत, कोकणातले व्हिडिओ आहेत, नक्की जाऊन एकदा पहा. विजय दादा म्हणतात तुम्ही जॉब करता का? नाही दादा, मी जॉब नाही करत, हाऊसवाईफ आहे. सुरेश दादा म्हणतायत हाय. हाय सुरेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. विजय दादा म्हणते तुमचं शिक्षण किती झालं आहे? माझं दादा शिक्षण बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीमध्ये झाले, म्हणजे BMS असं. सुरेश गरकडे, हाय सुरेश दादा, नमस्कार. विजय दादा म्हणते दीदी खूपच छान बोलते. थँक्यू विजय दादा. सौरभ दादा म्हणतात 1 सेमी उंची कमी होती फक्त. कशामध्ये दादा? भरतीमध्ये का? तुझी बॉटल घे. टोल लावलाय. सर सुरेश दादा म्हणतात जेवण झालं का ताई? सुरेश दादा जेवण आता जेवायचं आहे. सर्वेश दादा म्हणतोय मोबाईल नंबर देता का? कसा देणार इथं दादा नंबर? सर्वेश दादा इथं नंबर कसा देणार? सौरभ पोलीस मध्ये ट्राय कर. अनिकेत दादा सांगताय सौरभ पोलीस मध्ये ट्राय कर. सौरभ दादा म्हणतायत इंडियन आर्मीचे 2 पेपर काढले होते दीदी या वेळेस. ओ, मग काय मेडिकलमध्ये काय झालं, काय प्रॉब्लेम दादा?
मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तुम्ही डबल टॅप पण करत नाही आहात, प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. विजय दादा म्हणतात किती वाजेपर्यंत लाईव्ह आहे? अजून 45 मिनिट दादा. सौरभ दादा म्हणताय 1 सेमी उंची कमी, हाईट फेल. बापरे, म्हणजे इथपर्यंत पोहोचून ना मग पुरं वाईट वाटतं दादा. इथपर्यंत पोहोचून म्हणजे त्यात यश नाही मिळालं तर. पण असू दे दादा, तुम्ही अजूनही ट्राय करत राहा. पोलीसमध्ये ट्राय करा दादा. निखिल दादा म्हणतात हाय निखिल दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला स्वागत आहे. अनिकेत दादा म्हणतात माझा मित्राचे तेच झाले होते. आज सांताक्रूज पोलीस स्टेशनला PI आहे. ओके. तर मंडळी तसंच होतं दादा. म्हणतात ना, म्हणजे आपले कष्ट भरपूर असतात, पण जर नशीब साथ देत नाही त्याला काय करणार ना. पण तुम्ही नक्कीच ह्याला ट्राय करा. म्हणजे पोलीस भरतीमध्ये नक्कीच लागाल तुम्ही. तुमच्यात जिद्द आहे म्हणजे नक्कीच लागा. विजय दादा म्हणतात जेवण झालं का दीदी? विजय दादा जेवण नाही झालंय, जेवायचं आहे. समर्थ म्हणते हावडा कोलकाता दीदी माझा मेसेज आला. हो का, चला चला पळा पळा. हावडा कोलकाता, हावडा कोलकाता. दीदी कुरकुरा खायला येतेस का? अरे वा, टेडेमेडे कुरकुरे पाहिजे मला, पाहिजे टेडेमेडे कुरकुरे. पटापटा द्या सरा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. दीदी माझ्या दीदीला नाही सांगितलं कोकणची माणसं साधी बोळी, त्यांना सबस्क्राईब कर. दीदी माझ्या दीदीला नाही सांगितलं कोकणची माणसं साधी बोळी, त्यांना सबस्क्राईब कर. म्हणजे काय दादा, मलाच कळत नाहीये तुम्ही काय बोलताय ते. म्हणजे तुमच्या दीदीला नाही सांगितलं म्हणजे काय? तुमची दीदी कोण आहे? अनिकेत दादा मध्ये जेवण तर आर्मी कॅन्टीनला असेल ना? कॅन्टीनला आमचं जेवण आम्ही कसं, आम्ही तर इथं जेवतो. मी आर्मीमध्ये थोडीच आहे दादा, माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत. समर्थ म्हणतात मंडळी पटापट जॉईन व्हा, मंडळी पटापटा जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि 20 लाईक्स करा मंडळी, 25 लाईक. पिंकर दीदी पिंकर दीदी, मी पिंक दिसते का? सर्वे जाता म्हणते माझा टेल लाईक करा सर्वांनी. काय करा? विशाल निकम बोलताय धाराशिव. नमस्कार विशाल दादा, स्वागत आहे लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. चैत्रली ताई म्हणते ताई आता तुझी तब्येत कशी आहे? अगं जेवली दुपारी आणि झोपली ना, त्यामुळे जरासं बरं वाटतंय. छकुली दीदी थँक्यू समर्थ, थँक्यू सो मच भावा. अनिकेत दादा म्हणते स्टाफ फॅमिलीला नाही का एंट्री? नाही दादा, आम्हाला इथं स्वतः किचनमध्ये बनवावं लागतंय. फॅमिली ठेवली की जेवण नसतं. जेव्हा सिंगल असतात तेव्हा जेवण असतं. सौरभ दादा म्हणतात फौजी सरांना दाखवा दीदी केव्हा तरी. हो हो नक्की दाखवेन. त्यांना मी सांगते कधीतरी या लाईव्हला, पण ते लाजतात, नाही येत. निकेत पाटील म्हणतात जम्मूमध्ये कुठे ताई? जम्मूमध्येच आहे, सिटीमध्ये. समर्थ म्हणते नाही म्हणजे पिन 25. ओके. सिद्धी म्हणते हॅलो हाय सिद्धी, कुठे गेलेली तू? दिगंबर म्हणते दिगंबर पाटील म्हणतायत पती सीमेवर तैनात असल्यामुळे ताईंना वाईट कमेंट करू नका रे, पती आयुष्यमान भव. धन्यवाद दिगंबर दादा, खूप छान बोललात तुम्ही.
पण ज्याच्या समजच्या बाहेर आहे तो वाईट कमेंट करणारच ना. ज्याला काहीच नाही आहे म्हणजे अक्कल नसतात ती माणसं करतात कमेंट तशा. सोन्या दादा म्हणताय ताई जेवण झालं का? सोन्या दादा जेवण आता जेवणार आहोत, मिस्टर आले की. विजय दादा म्हणतायत हाय हाय विजय दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा. सर्वेश दादा म्हणते ताईला लाईक करा सर्वांनी. धन्यवाद सर्वेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सौरभ दादा म्हणतायत बर्फ पडतोय का बाहेर? नाही दादा, जम्मूमध्ये बर्फ नाही पडत. वरच्या भागात गेलं ना म्हणजे वैष्णोदेवी या साईडला थोडा थोडा पडतो आणि श्रीनगर त्या साईडला भरपूर पडतो. समर्थ होते दीदी रिअलमध्ये मी फुकटमध्ये जाऊ शकतो कुठं बी? कसा काय? तू काय करतोस मला नक्की सांगितलंच नाही. तू बोलले की मी फिरतो म्हणून. अनिकेत दादा म्हणते मग कसला आराम, काम तर आहेच की. हा ना, मला कसलाच आराम नाही. म्हणजे सकाळी उठायचं, मुलांना 5:30ला उठायचं, रेडी करायचं, मग 6:30ला मुलीला पोचवायचं, मग दुसरी मुलगी आहे तिला रेडी करायचं, मिस्टरांना द्यायचं जेवण वगैरे, नंतर मग सगळी वॉकिंगला जायचं, सगळी कामं करायची. त्यानंतर मग जेवण बनवून मुलीला परत आणायला जायचं. त्यानंतर मग दुपारचं एक लाईव्ह घेते मी 1:15 वाजता. त्यानंतर थोडंसं म्हणजे जेवायचं, नंतर अशी कामं असतात. बाई माणसांना कुठे कधी कामं चुकली आहेत का दादा? आराम कधीच नसतो. विजय दादा म्हणते काय झालं होतं दीदी, तुम्हाला आजारी होता का? नाही दादा, दुपारी थोडंसं ना मला असं गरगरल्यासारखं होत होतं, त्यामुळे मी लाईव्ह नंतर लवकरच संपवलं. समर्थ होते दीदी माझी मम्मी विचारत आहे तू कुठे राहतेस? मम्मी विचारते. मी जम्मूला राहते इकडे, आणि पण मी कोकणातली आहे काकी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नमस्कार काकी. अनिकेत दादा म्हणतायत बॅड कमेंट ब्लॉक करा लगेच. हो दादा, मी हाईडच करते त्यांना. समर्थ म्हणते रेल्वेवाल्यांना सांगायचं फक्त मी रेल्वेचा स्टाफ आहे, स्टाफ असं सांगायचं आणि फिरायचं का? भारी आहे, भारी आहे. शिवाजी दादा म्हणते शिवाजी कोकण पुणे हडपसर. गुड इव्हिनिंग शिवाजी दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मंडळी तुम्ही डबल टॅप का करत नाही आहात? प्लीज डबल टॅप करा. शिवाजी दादा नमस्कार. हाय पराग दादा म्हणतायत. हाय पराग दादा, कुठून बोलताय नक्की सांगा मला. ताराचंद बोलताय. राम राम, रायपूर गणपती बोखेरढण जालना. नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. अनिकेत दादा मी सुद्धा आहे तिथं पोस्टिंग. अनिकेत दादा तुम्ही पोस्टिंग इकडे आहात, कुठे आहात मग? अनिकेत दादा तुम्ही कुठे आहात मग पोस्टिंग? इकडे जम्मूला. आशिष वाघमारे. हाय आशिष दादा, नमस्कार, गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे दादा, खूप दिवसांनी आलात. आशिष दादा. शिवाजी दादा म्हणतात शिवाजी कोकणे पुणे हडपसर. गुड इव्हिनिंग शिवाजी दादा, गुड इव्हिनिंग. चहा वगैरे झाला का? आशिष दादा काय करताय तुम्ही? सोन्या दादा म्हणते ताई तुम्हाला लाईव्ह मध्ये रिस्पेक्ट देतात असतात, म्हणजे जास्त ते रिस्पेक्ट देणारे असतात आणि बाकीचे ते भुंकणारे असतात. विजय दादा म्हणतात तुम्हाला करमतं का तिकडे? वातावरण कसं आहे? वातावरण हे बघा, मी स्वेटर घालून आहे म्हणजे खूप थंडी आहे. सकाळचं 11 टेम्परेचर होतं इथं. करमतं मला, मिस्टरांबरोबर असल्यामुळे करमतं. रवी दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी होळी चॅनलला तुमचं. चैत्राली ताई म्हणते ताई तू माझा मेसेज वाचला नाहीस का? वाचला ग, मी सगळा वाचला, मी सर्वांचा मेसेज वाचते. सिद्धीताई म्हणताय जेवायला ये ग. हो सिद्धी, येते येते. काय बनवलं सात? वसंत आढव. हाय वसंत दादा, नमस्कार, स्वागत आहे. जय महाराष्ट्र वसंत दादा. आशिष वाघमारे तुमचे आवाज
रेडिओ मिरची सर्कस आहे. हो, खरंच. थँक आशिष दादा. थँक सो मच. रेडिओ मिरची. इझी इझी इलेक्ट्रॉनिक्स. हाय इझी इलेक्ट्रॉनिक्स. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अनिकेत दादा, ताई मी दोडाला आहे. हो का दादा? या मग जम्मूला या कधीतरी खाली. आम्ही सत्वारीला आहोत दादा. समर्थ म्हणते, ताई दीदी तू माझे मेसेज वाचत नाही आहेस. अरे यार, असं का होते? एकदा तुम्ही स्क्रोल करा आणि करा. मी सगळ्यांचे मेसेज वाचते. तुम्ही वाचला तुझा मेसेज की रेल्वेवाल्यांना सांगायचं मी रेल्वेचा स्टाफ आहे. हे मी तुझी कमेंट वाचली. त्याच्यानंतर मला आता आली आहे की दीदी तू माझी कमेंट वाचत नाही आहेस. चैत्राली पण ताई म्हणतात की ताई तू माझा मेसेज वाचला नाहीस का असं. सर्जेराव तळेकर, नमस्कार सर्जेराव दादा, स्वागत आहे. कुठून बोलताय? निलेश करंजेकर दादा म्हणतायत नमस्ते ताई. नमस्ते निलेश दादा, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? चहा वगैरे पिला? समर्थ म्हणते चैताली दीदी माझ्याशी तोच प्रॉब्लेम होऊ राहिलाय. हा, मी स्वतःहून असं काही करत नाही मंडळी. मी सर्वांचे कमेंट वाचते, म्हणून तर मी एवढे लेट वाचते. मी प्रत्येकाची छान कमेंट वाचते. पण कदाचित यूट्यूबचा प्रॉब्लेम असेल की तुमच्या कमेंट मी वाचते पण तुम्हाला समजत नाही आहेत. तुमच्या कमेंट गायब होत असतील. सर्जेराव दादा म्हणतायत 22 नंबरला लाईक केलं. कुठून बोलताय सर्जेराव दादा? मी बोलते कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळवरून बोलते. पण माझं आता लाईव्ह आहे जम्मूवरून. मी जम्मूवरून लाईव्ह करते आता. निलेश दादा म्हणताय जेवण झालं का ताई? नाही निलेश दादा, जेवणार आहे. तू जेवलास का? सर्जेराव म्हणताय लाईक केलं 22 नंबरला, थँक्यू. सिद्धीताई म्हणतायत डाळ भात उसळ चपाती. वा वा, लय भारी. समर्थ म्हणते ताई मी 1 मिनिटात आलो बरं का. ॲमेझॉन मधून मी जाऊन येतो 2 मिनिटात. पार्सल आलं का? ॲमेझॉन मध्ये? ॲमेझॉनच्या जंगलात चालला का? रॉयल फॅन्टिक, जेवण झालं का मग? हो नाही दादा, जेवायचं आहे. कुठून बोलताय रॉयल? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. धीरज दादा म्हणते VIP जेवण झालं का? नाही दादा, आम्ही VIP कुठले? आम्ही सर्वसामान्य तुमच्यासारखे. तुम्ही असाल कदाचित VIP. समर्थ म्हणते हे आमच्या डब्या टीव्हीला स्मार्ट टीव्ही बनवतो. ओ माय गॉड. बनव हा. पुलचंद दादा नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला. मंडळी डबल टॅप करा. अक्षता कुठे? हाय अक्षता ताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. कुठून बोलताय? प्लीज डबल टॅप करा मंडळी. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. फुलाचंद दादा हाय. सुनील रतनकर, नमस्कार सुनील दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा चॅनलला आणि जॉईन व्हा. गौरी चव्हाण, मालेगाव वर थोडं बोला ना काही ताई. गौरीताई, मला ना खरंच तो विषय आला की थोडंसं भावूक व्हायला होतं खरंच. म्हणजे आपली आता मुलं म्हणजे खरंच खूप अजिबात सुरक्षित नाही आहे. मी मगाशी एक रील बघितली तर एक आई आपल्या म्हणजे शेजारच्या बसवाले ड्रायव्हर नाही आले म्हणून त्यांनी म्हणजे आपल्या मुलांबरोबर म्हणजे शेजाऱ्यांबरोबर पाठवलं. तर तिच्या वडिलांना कळालं. वडील धावत गेले आणि तिला घेऊन आले की आणि आईला ओरडले की कसं काय तू सोडतेस? नाही सोडायचं. आता कोणाच्यावर भरोसा नाही ठेवायचा. आपल्यापेक्षा बाहेरच्यांचे आपल्या मुलांवर आपल्या बाहेरच्यांची नजरा आहेत. तर मला हेच वाटतं की प्रत्येकाने आपल्या मुलांना सांभाळा, मुलगा असो की मुलगी असो. आणि मुलगा असेल तर प्लीज आत्तापासून आपल्या मुलांना समजवा. बघा लाईव्हवर किती घाण कमेंट येतात का? कारण ते लहानपणापासूनचे संस्कारच नाही आहेत ना चांगले दिलेले. तर आणि मला असं वाटतं की अशा जे कृत्य करतात ना त्यांना न्यायालयात नाही तर त्या आई वडिलांच्या ताब्यात द्या. ज्यांच्या मुलींचा प्राण गेलाय, त्यांचं नुकसान झालंय, त्यांच्या ताब्यात द्या, असं माझं म्हणणं आहे.
कोर्टाकडे का देतात? त्यांची मुलगी गेली आहे ना, मग कोर्टाचा काय अधिकार आहे? द्या ना त्यांच्या ताब्यात, ते बघतील काय करणार ते. माझं तर असं म्हणणं आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं गौरीताई? नक्की सांगा मला. बरोबर बोलते की चुकीचं? असू दे, ठेव ना. समर्थ म्हणते मंडळी बाय बाय. समर्थ चाललास का तू? अनिकेत दादा म्हणते कोणतं युनिट आहे ताई तुमचं? MH आहे, MH दादा. निलेश दादा म्हणताय ताई चहा पाणी झाला का? झाला आहे ताई. तुझा चहा प्यायला नाही दादा? चहा म्हणजे मगाशी झाला, आता नाही. सौरभ दादा म्हणताय फौजी सरांना पाहायचं आहे मला ताई. आलेच नाहीयेत फौजी दादा. फौजी सर आलेच नाहीयेत दादा अजून घरी. असंच असतं, काम असतं ना, त्यामुळे. अक्षताताई म्हणतायत, अक्षता दादा म्हणताय जम्मूला काय करतात ताई? अक्षत दादा, मी जम्मूला काही करत नाही. माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे ते असतात तिथं, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मी जम्मूतले पण छान छान प्लेस दाखवते माझ्या व्हिडिओला. तर नक्की एकदा जॉईन व्हा आणि बेल आयकनवर सर्वांनी क्लिक करा, जेणेकरून माझं लाईव्हचे नोटिफिकेशन येतील आणि मी इकडे जम्मू एक्सप्लोर करते तेही तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला जॉईन व्हा. सर्जेराव म्हणतात आम्ही सातारा शिरवळ. ओके सर्जेराव दादा, खूप छान. साताऱ्यावरचे फौजींचंच गाव आहे ते सातारा. लय भारी दादा. चैत्राली ताई म्हणताय ताई ताई या तुमच्याकडे काय स्पेशल बनवले आहे? काय काय सांगत नाही. जेवण काय बनवलं? चैत्राली ताई मी बनवलंय, चण्याची आमटी बनवली आहे, दुपारचीच आहे. कारण थंडीमध्ये ना किचनमध्ये उभं राहवत नाहीये, एवढी थंडी आहे. आणि पाण्यात पण हात घालवत नाही. म्हणजे भांडी घासताना अक्षरशः फ्रीजमधलं जे पाणी असतं ना, म्हणजे बर्फाचं पाणी, आपण बर्फ काढल्यानंतर जे हात बुडवतो तसं पाणी असतं. भांडी घासताना हात पूर्ण वाकडे होतात. त्यामुळे आमटी तीच बनवली आहे, चपात्या बनवल्या आहेत. सिद्धी ताई म्हणतात 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. फक्त तुम्ही लाईक्सच करत नाही आहे. जे जेन्युअल आहेत तेच लाईक करतायत. निलेश दादा म्हणतायत अजून नाही जेवण झालं, कामावर आहे अजून. ओ निलेश दादा, जेव्हा की कधी जाणार मग तुम्ही घरी निलेश दादा? सोन्या दादा म्हणतायत ताई एकदा दाजींना लाईव्ह घ्या. हो हो, नक्की घेईन. हा, नक्की नक्की. गावी गेली ना की मी नक्की घेईन. कोकण पण तुम्हाला सर्वांना दाखवेन. आमच्या आजूबाजूचा परिसर पण दाखवेन. नारळाची झाडं दाखवेन मी कोकणातली. अभिमन्यू दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. अभिमन्यू दादा म्हणताय नमस्कार ताई, चहा पाणी झालं का? काय चाललंय? हा, चहा पाणी लवकर झालं. थंडी असल्यामुळे आता चहा पाणी घ्यायला सुरुवात केली आहे. तर काय नाही, लाईव्ह चालू आहे. थँक्यू तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. धीरज सोनवणे दादा म्हणताय आम्ही VIP आहेत. हो का दादा, तुम्ही VIP का? लय भारी. फुलाचंद दादा म्हणताय नमस्कार ताई, कसं काय चालू आहे? खूप छान चालू आहे दादा. तुम्ही लाईव्हला आल्यामुळे अजून छान छान लागले. गौरीताई म्हणतायत बरोबर आहे ताई तुमचं. हा ताई, मला पण हेच वाटतं की कोर्टाच्या हवाले करण्यापेक्षा ना, कोर्ट रिझल्ट लावणार त्यापेक्षा तुम्ही आईवडिलांच्या ताब्यात द्या. म्हणजे कोणी हिंमत करणार नाही, कारण माहिती आहे की आईवडिलांच्या ताब्यात दिल्यानंतर काय शिक्षा मिळणार आहे ती. त्यामुळे प्रत्येकजण सुधारेल. असू दे, आहे थोडीशी चार्जिंग, असू दे. निलेश दादा म्हणतात गौरीजन थँक्यू. थोडा मालेगाव विषयावर बोलल्याबद्दल ताई तुमचं धन्यवाद. बरोबर आहे ताई तुमचं. ताई, जेव्हा मी ऐकलं ना तेव्हा अक्षरशः मी ना म्हणजे इंस्टाग्रामवर ऐकलं मी, कारण यूट्यूब ह्याला बातमी बघितले ना की तेच ऐकायला येतं. काल एका ताईंनी आत्महत्या केली. बापरे, तेही मला आठवलं. म्हणजे या अशा गोष्टींनी मन असं ना घाबरतं ना, अशा गोष्टींनी ऐकून. काय सांगू ताई. अनिकेत दादा म्हणतायत माझ्या लाडक्या ताईचं चॅनलला मी हाजीर हो गया. अनिकेत दादा नमस्कार, स्वागत आहे. कसा आहेस तू? हाय ओमकार परीत, कसा आहेस तू? स्वागत आहे लाईव्हला. चैत्राली ताई म्हणताय ताई मुलांची काळजी घ्या, कुठे पाठवू नका, देशावर आता भरोसा राहिला नाही. नाही ताई, मी म्हणूनच माझ्या मुलांना मी स्वतः जवळ असते. कुठेही खेळायला गेले तरी त्यांच्यासोबत असते. मी नाही कोणाच्या विश्वासावर मुलांना सोडू शकत. फौजी साहेब आले, सगळ्यांना फौजी साहेबांका बघूचा.
फौजी सरांना मी तुम्हाला दाखवेन नंतर. आमच्या फौजींना घेऊन या आमच्या तुळजापूरला दर्शनाला. हो सौरभ दादा, नक्की येईन. फौजींना घेऊन नक्की म्हणजे नक्की येऊ आम्ही. खूप छान दादा, थँक्यू सो मच. सर्वजण खूप म्हणजे हे करताना लय बरं वाटतंय. निलेश दादा म्हणतात रात्री 10 वाजता सुट्टी होईल. ओ माय गॉड, तोपर्यंत जेवण थंड होईल दादा. सम्राट दादा म्हणतात हॅलो. हाय सम्राट दादा, स्वागत आहे लाईव्हला. निलेश दादा म्हणतात तिकडे थंडी आहे का? हो दादा, खूप थंडी आहे, स्वेटरच घालून बसली आहे बघा. सम्राट दादा म्हणतात काय झालं? काय नाही, स्वागत आहे. समर्थ म्हणते अक्का युट्यूबला लाईव्ह चालवत आहे दीदी. हो का? शिवाजी दादा म्हणतात हाय शिवाजी दादा, नमस्कार. नोटिफिकेशन, थँक्यू सो मच. नोटिफिकेशन मध्ये वॉर्निंग, युअर अकाउंट विल बी बॅन इन द नेक्स्ट 24 hours ड्यू कम्युनिटी गाइडलाइन वायलेंस. प्लीज स्टॉप यूर लाइव स्ट्रीम इमीडिएटली. ओके, मैं बंद कर रही हूँ. ओके, मैं चैनल बंद कर रही हूँ अभी. 24 मेरा चैनल बैन हो गया है. बहुत बहुत दुख लग रहा है मुझे. मिलिंद नाईक, गुड इव्हिनिंग स्वीट्स. गुड इव्हिनिंग स्वीट, थँक्यू. मिलिंद दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ चार्जिंगला लावा, नाही तर पुरणार नाही चार्जिंग ताई. हो दादा लावते हा. सुजित दादा म्हणतात फौजी दादांची ड्युटी कुठे आहे आता? जम्मूला आहे दादा आम्ही. सौरभ दादा म्हणते फौजी सरांना आवडत नाही वाटते लाईव्हला येणं. नाही, आवडतंय, पण आता म्हणजे ऑफिसवरून आल्यावर कोणाला आवडेल ना बट लगेच लाईव्हला बसायला. असं आहे. म्हणजे त्यासाठी एक फ्रेश माइंड पाहिजे है ना, तर ते लाईव्ह चांगलं होऊ शकतं. नुसतं असं दाखवून काय फायदा. सौरभ दादा मी नक्की दाखवेन, म्हणजे लाईव्हला घेईन त्यांना पण. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. दीक्षित दादा म्हणतात कलमा येतो का तुम्हाला? नाही येत मला कलमा. दीक्षित दादा मला कलमा येत नाही. मला फक्त एवढं बोलता येतं, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, एवढंच येतं मला. सम्राट दादा म्हणते बोलवा ना फौजी दादा. तुम्हाला फौजी दादा बघायचं असेल तर माझ्या ब्लॉगवर जाऊन नक्की बघा, तिथं पण आहेत माझ्या ब्लॉगमध्ये. सोन्या दादा म्हणते ताई तुमचा मला अभिमान, तुमचे मिस्टर आर्मीमध्ये आहे, कारण आमच्या गावातून भरपूर जण आर्मीत आहेत, देशाची सेवा करतात, त्यामुळे सर्व आर्मीमध्ये काम त्यांचं मला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद दादा. खरंच म्हणजे ना थोडकीत माणसं असतात जी आर्मीवाल्यांची इज्जत करतात, मान देतात त्यांना. नाहीतर काय फक्त आर्मीच्या कॅन्टीनमधला जो माल भेटतो त्याच्यासाठी आणि दारूसाठी तर आर्मीवाल्याची आठवण होते प्रत्येकाला, की काय रे आहे का कॅन्टीन कार्ड तुझ्याजवळ आहे का, येशील का इकडे, मला हा माल हे पाहिजे होतं ते पाहिजे होतं, असं सांगणारी लोक पण आहेत. कॅन्टीनमधून मला हे घेऊन ये, कॅन्टीनमधून मला ते घेऊन ये, यासाठी पण माणसं असतात. सौरभ दादा मध्ये चला दीदी आता जातो, उद्या सकाळी ग्राउंडला जायचं आहे रनिंगला. सौरभ दादा बेस्ट ऑफ लक. खूप तुम्हालाही, तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप पुढे जाल आणि तुम्हालाही तुमचं सक्सेस नक्की भेटेल सौरभ दादा. थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल दादा. सुनील दादा म्हणतायत हाय. हाय सुनील दादा. सम्राट दादा म्हणतात तिथं नाही हो ताई, इथं बोलवा ना. नाही, त्याला टाइम आहे, मी लाईव्ह घेणार त्यांना, पण अजून नाही. थोडंसं चॅनल मॉनिटाईज वगैरे होऊ देन, त्यानंतर मी नक्की भेटेन. राकेश मोरे दादा म्हणतात जय हिंद ताई. जय हिंद दादा, नमस्कार. कुठून बोलताय राकेश दादा? गणेश मुळम, हाय गणेश दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. सम्राट दादा म्हणताय हो ताई खरं बोलते तू, थँक्यू. विजय कदम दादा म्हणते फौजीची काळजी घेत जा दीदी. हो दादा, फौजींची काळजी घेते. थँक्यू सो मच. गणेश दादा म्हणताय जेवलंस? जेवलंस काय? हो मी जेवतले आता.
सत्र होतं. सोन्या दादा म्हणतात आय लव्ह आर्मी. धन्यवाद दादा सर्वांना. मला पण खूप आर्मीमध्ये जे जवान आहेत आणि शेतकरी आहेत त्यांचा लय खूप अभिमान आहे. त्यांच्यामुळे आम्ही सुरक्षित आणि दोन टायमाचं अन्न खातोय. राकेश मोरे दादा म्हणते ताई सध्या ड्युटीला उत्तराखंडला. हो का दादा, उत्तराखंडला आहात का देवभूमीवर? वा वा वा, खूप दादा छान. जय हिंद दादा. राकेश दादा जय हिंद. सौरभ दादा म्हणते माझे पण 3 मित्र गेल्या वर्षी भरती झाले आहेत. 1 ट्रेडसमन, 2 क्लर्क आणि 3 आर्मी जीडी मध्ये आता ट्रेडिंग चालू आहे त्या तिघांची पण. दादा तुम्ही पण नक्की होणार बघा. माझा माझा शब्द आहे आणि मी नक्की प्रार्थना करेन देवाकडे की तुम्हीही आर्मीमध्ये भरती व्हाल. आणि मी बोललेलं खरं होतं दादा. चांगलं बोललेलं पण. नक्की दादा तुम्ही ही भरती व्हाल या वर्षी बघा. राकेश दादा म्हणते मुंबईला राहतो मी ताई. हो का दादा, मुंबईला राहता? बरं आहे बरं आहे. या आमच्या कोकणात मग. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. विजय दादा म्हणताय जेवण करतो दीदी जेवायला ये. हो विजय दादा नक्की येते जेवायला. जेवा जेवा सर्वजण जेवा. गणेश दादा म्हणताय तुम्ही येणार होताच ना कुंकेश्वरला? होय रे, होय हो गणेश दादा, बघूया कधी योग भेटतात. सूरज म्हणतात हाय. तुम्हाला कसं कळलं? काय मला कसं कळलं? राकेश दादा म्हणतायत जेवण झालं का ताई? नाही हो राकेश दादा, जेवायचं आहे. आता चालेल ना मिस्टर, आता जेवणार. लाईव्ह संपून 15 मिनिटं आहेत फक्त. विजय दादा म्हणतात गुड नाईट दीदी. गुड नाईट दादा. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उद्याही या. माझं लाईव्ह 1:15 वाजता असतं. आणि ज्यांनी बेल आयकनवर क्लिक नाही केलंय ना त्यांनी प्लीज करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. गणेश दादा म्हणते तुमची मैत्रीण कुठे गेली? मानसी ऑनलाईन नाही का? मानसी आलेली आणि गेली लगेचच. सौरभ दादा म्हणते BSF मध्ये होऊ द्या ताई, आता ड्रीम पोस्ट आहे आता माझी. ओके ओके, नक्की होईल दादा BSF मध्ये तुमची पोस्ट. बेस्ट ऑफ लक दादा. सम्राट दादा म्हणतात सॅल्यूट फौजी दादा. धन्यवाद सम्राट दादा, मी नक्की सांगते तुम्ही पण हे केलात ते. गणेश दादा म्हणतात 25 नंबर लाईक डन. थँक्यू सो मच. राकेश दादा म्हणताय ओके ताई गुड नाईट, टेक केअर, बाय, जय हिंद. गुड नाईट राकेश दादा. उद्या नक्की या माझ्या लाईव्हला जर तुम्हाला वेळ भेटला तर. आणि काळजी घ्या स्वतःची. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणेश दादा म्हणताय नको ना जाऊस ताई, ऑफ ऑनलाईन. अजून आहेत 15 मिनटं, 10 मिनटं आहेत अजून. सिद्धी बोलते खूप वेळ झालो, पाणी पी जरा. नाही गो, आता पितलंय. उठाचं कंटाळ येईल गो थंडीत. लय कंटाळ येता उठाचं. गणेश दादा म्हणते मी आलोय ताई. नमस्कार गणेश दादा, वेलकम. माझी आई माझी माय. येस येस गणेश दादा, माझी ताई माझी आई. येस. मंडळी पटापटा डबल टॅप करत नाही आहात तुम्ही. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. कशी हाय वो माझी माय? खूप छान आहे तुझी माय. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मंडळी पटापटा डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. सौरभ दादा म्हणते बाय बाय दीदी. बाय बाय सौरभ दादा. पुन्हा नक्की या बोलायला. लय बरं वाटलं तुमच्याशी बोलून. थँक्यू सो मच दादा, काळजी घ्या. ओमकार आठवले 27 लाईक डन. थँक्यू ओमकार दादा. जेवलास का? गणेश दादा म्हणते आज कसा तुम्ही रात्री ऑनलाईन, सकाळी येतास ना ऑनलाईन? कधी कधी मी संध्याकाळचा पण येतोय, दुपारचं तर येतोय पण संध्याकाळचा पण येते कधीतरी टाइम भेटलो तर. चैत्रलिताई म्हणते मानसीला आता झोपवले आणि आता जेवणाला सुरुवात केली आहे मी. तसंच असतं, मुलांच्या झोपल्यानंतर आपला कामं सुरू होतात ताई. ओमकार दादा म्हणताय जेवण झालं माझं ताई, केलं का जेवण? माझं नाही, आता जेवायचं आहे. बाय बाय ताई. हा बाय बाय करतो नुसता, बोल की. सिद्धू, हाय सिद्धू दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात सिद्धू दादा? गणेश दादा म्हणतायत ओके. म्हणजे पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला.
मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, लवकरात लवकर जॉईन व्हा. सिद्धू दादा म्हणतायत नमस्ते ताई. सिद्धू दादा नमस्ते, कुठून बोलताय तुम्ही? ओमकार दादा काय बोलू ताई, काही सुचत नाही. हो का, काही सुचत नाही का? घरी आलास तू, रिक्षा बंद ठेवली? ओमकार दादा बोलण्यासाठी काहीतरी विषय पाहिजे ना. ओके. सिद्धीताई म्हणते बाय प्रीतिया, बाय सिद्धी, रोशनी बाय. सिद्धू म्हणतायत पुणे. सिद्धू दादा पुण्यावरून बोलताय का? थँक्यू सो मच. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नक्की एकदा चॅनलला जॉईन व्हा. आणि सध्या माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे, पण मी प्रॉपर कोकणातली आहे, कुडाळ तालुक्यातली. नक्की एकदा जॉईन व्हा आणि चॅनलला व्हिडिओ पहा माझे जाऊन. ओमकार दादा म्हणते हो ताई, 7ला येतो घरी रोज. वा, बरोबर, छान छान. सोन्या दादा म्हणतात ताई, आम्ही प्रत्येक वर्षी गावातील 26 जानेवारीला फौजीमध्ये कार्यरत आहे आणि सेवानिवृत्त त्यांच्या विद्यालयामध्ये सन्मान केला जातो. खूप छान दादा, खूप छान काम करता तुम्ही. म्हणजे खरंच त्यांना, फौजींना त्यांचा मान दिला पाहिजे, कारण देशासाठी म्हणजे पूर्ण एवढी सर्व्हिस आपल्या देशासाठी काम करतात. त्या सर्वांना वाटतं की फौजीला पगार आहे, त्याच्याकडे कॅन्टीन कार्ड आहे, त्याला राशन मिळतं, त्याला फुकट हे मिळतं. फुकट काही नसतं दादा. सगळं पाण्याचं पण बिल त्यांच्या ह्याच्यामध्ये सॅलरी पेमध्ये असतं. असं नसतं सगळं काही फुकट असतं असं. पण लोकांचा समज झाला आहे की फौजींना, आर्मीवाल्याला तर सगळं फ्रीमध्ये आहे, शिक्षण फ्रीमध्ये. शिक्षण पण फ्रीमध्ये नसतं, काहीच फ्रीमध्ये नसतं असं लोकांना वाटतं. ओमकार दादा म्हणतात जम्मूमध्ये कोण आहे? मी आहे जम्मूमध्ये. सुरेखाताई नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सुरेखाताई? तुम्हाला गणेश दादा, तुम्हाला मालवणी भाषा येते का? होय, माका येता. मग माका मालवणी भाषा खूप छान येता. तुका येता? गणेश दादा म्हणते एक एक बोलून दाखवलंय की आता. सिद्धू दादा म्हणते ताई आपण कोण आहात? कोण आहात म्हणजे कास्ट विचारता का? काय विचारता, कोण आहात म्हणजे? रितेश पवार, हाय रितेश दादा, नमस्कार. खूप सुंदर दिसते, धन्यवाद रितेश दादा. स्वागत आहे माझ्या चॅनलला. ओमकार आठवले मध्ये जम्मूमध्ये कोण आहे म्हणजे कोणी नातेवाईक आहे का? नाही, माझे मिस्टर आहेत फौजमध्ये, त्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे. सोन्या दादा म्हणतायत गुड नाईट. सोन्या दादा थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. चैत्राली ताई म्हणताय ताई तू रात्रीचे किती वाजता झोपतेस? मी 11 वाजतात, तरी पण कधी कधी 10:30-11 वाजतात मुलं झोपेपर्यंत. सिद्धू दादा म्हणतायत ओके. सिद्धू दादा प्लीज डबल टॅप कर चॅनलला. रितेश दादा प्लीज डबल टॅप करा चॅनलला, जॉईन व्हा. माझं रोज 1:15 वाजता दुपारी लाईव्ह असतं. मंडळी पटापट डबल टॅप करा. सिद्धू दादा म्हणतायत ओके. सोन्या दादा म्हणतायत बाय बाय. बाय बाय सोन्या दादा, काळजी घ्या सर्वांनी. मी अजून 5 मिनिटच आहे लाईव्हला. हार्ट. मंडळी पटापट डबल टॅप करा स्क्रीनवर, म्हणजे लाईक मिळून जातील. ज्यांना माहिती नाहीये, स्क्रीनवर डबल टॅप केलं तर लाईक होतात. प्लीज डबल टॅप करा. 28च लाईक झाले आहेत, प्लीज 29. सिद्धू दादा म्हणते आय लाईक आर्मी. हो का सिद्धू दादा? माझे मिस्टर आहेत आर्मीमध्ये, त्यामुळे आम्ही इथं आता जम्मूला आहोत. पण मला पण आवडतं आर्मीमधले जे जवान असतात त्यांच्याबद्दल खूप मला अभिमान आहे, आणि आपल्या शेतकऱ्यांचा.
मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, डबल टॅप करा. 28च झालेत लाईक. 29, 20, 30 असे लाईक करा प्लीज. सिद्धू दादा म्हणता मी पण आहे. हो का सिद्धू दादा, तुम्ही पण आहात का आर्मीमध्ये? कुठे आहात? तुमची पोस्टिंग कुठे आहे सिद्धू दादा? देहरादून, वाव खूप छान आहे देहरादून सिटी. जय हिंद दादा. सिद्धू दादा नमस्कार, स्वागत आहे. खूप छान वाटलं. क्वार्टर्स आहे की सिव्हिल एरिया ताई? सिव्हिल क्वार्टर्स मध्येच आहोत आम्ही. अनिकेत दादा क्वार्टर्स मध्येच आहोत. सिद्धू दादा तुमची फॅमिली आहे का तिकडे? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप करा प्लीज प्लीज, डबल टॅप करा. सिद्धू दादा म्हणतायत हो. अरे वा खूप छान. ओमकार दादा म्हणतोय बाय बाय. मंडळी 29 झाले आहे. 30 करा डबल टॅप 30ला. मंडळी पटापटा डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा, कमेंट करा. मग सिद्धू दादा तुम्ही कुठले? पुण्याचे बोललात ना तुम्ही? निलेश दादा काय रे तू किती उशिरा आलास? संपलं माझं लाईव्ह. पोचलास का घरी? नमस्कार ताई म्हणतात निलेश दादा. निलेश दादा नमस्कार. सिद्धू दादा म्हणतात मसुरी खूप छान आहे. हा माझी मैत्रीण आहे उत्तराखंडची, तर ती मला सांगत होती की खूप छान आहे मसुरी फिरायला. नक्की येऊ आम्ही मसुरीला. सिद्धू दादा म्हणतात हो. अंकुश गोलाब गोलाब रामकृष्ण हरी मॅडम, रामकृष्ण हरी. अंकुश दादा खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा. ओमकार आठवले म्हणतात मा तुझे सलाम. शिरा पडो. काय करतलं आता, जेवतो टाइम झालो माझं आता. चैत्रताई म्हणतात मी शॉर्ट व्हिडिओ बघत आहे. ते तुमचे लहान मुलगी आहे की मोठी मुलगी? कुठला शॉर्ट बघताय आताच? रिसेंटवाला कालचा का? ती मोठी मुलगी आहे, रुसली आहे ती, आणि दुसरी छोटी. सिद्धू दादा म्हणतात ओके गुड नाईट ताई. ओके सिद्धू दादा प्लीज चॅनलला जॉईन केलात का माझ्या? प्लीज जॉईन करा दादा. सिद्धू दादा प्लीज जॉईन करा. निलेश दादा म्हणता बरा बरा जेवून घे. होय आता 2 मिनटं फक्त बोलते आणि लाईव्ह संपवते. हॅलो मानसी, बरा आहे मा? काय गो करत? झाली लग्न बिग्नाची तयारी? मानसी बोलता हॅलो एव्हरीवन. एव्हरीवन आता सगळ्यांनी गुड नाईट केल्यानी. एव्हरीवनांनी आता सगळी चालली. मंडळी 30 नंबरला लाईक करा मंडळी. 13 बरा असय? होय होय मी बरा असय. तुया कसं असय? ओमकार आठवडे. मानसी ताई ओमकार हाय म्हणता. निलेश दादा म्हणताय नमस्कार मानसी. नमस्कार. मानसी बोलते तू कसा असय ताई? मी बरा असय गो, मी मस्त असय. प्लीज पट्ट्यापट्ट्या 30 नंबरला लाईक करा. ओमकार आठवले म्हणते बाय बाय ताई. तसेच मानसी ताई. मानसी बोलते नमस्कार निलेश दादा. सगळ्यांका राम राम मंडळी. काय करत ड्रॉइंग? वा काय बनवतं दाखव. आमची खुशी बघा हा काहीतरी ड्रॉइंग बनवते. बनव बघू, बनव. माझं पेज घेतलं. खुशी आमची काहीतरी ड्रॉइंग बनवते. ताई म्हणजे दुसरी आई असते. परी परी असू दे असू दे 2 मिनिटं. निलेश दादा. ऋषिकेश दादा म्हणतायत हर हर महादेव. हर हर महादेव दादा. ऋषिकेश दादा
प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. हाय ताई म्हणतायत. ऋषिकेश दादा जेवलात का? मानसी बोलते गावी जाते ना त्याची तयारी चालू असा. होय काय? किती तारखेक जातलंय तू गावी? 4 तारखे. निलेश दादा म्हणताय ताई जेवण थोडा थंड होत ना गरम करतले रे परत. गणेश दादा म्हणताय खुशी ताई. खुशी ताई येते खुशी ताई. खुशीची स्माइल बघा. लाजते. ऋषिकेश दादा चष्मा लावा ताई. आता लाईव्ह संपवते. चिन्मय दादा. सिद्धू दादा म्हणतात खुशी APS ला आहे का? हो दादा APS ला आहे. टायगर टॅप्स मध्ये. गणेश दादा म्हणते माझी आई खुशी ताई. तुम्ही तिला आई म्हटलं तर ती रागवेल काहीतरी. गणेश दादा म्हणतायत ताई जरा आराम कर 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 ग. हो हो आता लाईव्ह संपवते. गणेश दादा म्हणतायत लाजली लाजली खुशी ताई. दाखव ना खुशीची ड्रॉइंग. शी इज सो क्यूट. मंदारा काही काम चांगलं आहे. मंदारा आता मंदारा विसरलो काय की नाही तो गोळी आहे. खुशी काय करते बाबा? फ्लॉवर वगैरे काढते. खुशी एक सेकंड. मानसी बोलते खुशी परी हाय. गणेश दादा म्हणते लाजली खुशी ताई. माझं पाय. मंडळी चला तर थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. छान छान कमेंट केल्याबद्दल. निलेश दादा मस्तच असा बोलता. थँक्यू निलेश दादा. बाय बाय मानसी. बाय बाय गणेश दादा. बाय बाय. बाय बाय. मी तुका देते. मी देते तुका. ओके. गणेश खुशी ताई कशी आहेस ग बाळा? तर मंडळी दादा मस्त आहे सगळीजण. तर थँक्यू सो मच सर्वांना. बाय बाय. बाय बाय. टेक केअर. काळजी घ्या. सिद्धू दादा बाय बाय. प्लीज चॅनलला जॉईन करा. लाईव्हला ये बेल आयकॉनवर क्लिक करा. खुशी बाळा कसं आहे माझं बाळ? बाय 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 बाय. आम्ही सगळी छान आहोत दादा. थँक्यू सो मच. पडवलन त्याला. बरं चला टाटा. त्याका बाय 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 बाय.